तीन प्रकार मेन प्रकार बघणं गरजेचं आहे. बघा आम्ही काय घेऊन आलो गावातून, कोथिंबीर, गावठी कोथिंबीर. हे बघा आपण जे हलवे घेतले केवढे मोठे आहेत बघा. सुरमई बोंबील. तर आता तुम्ही पाठी बघा, अशा तर आपल्या होमस्टेमध्ये भरपूर थाल्या बनल्यात, पण आज आपल्याकडे 7 सेम थाली बनते. 7 सेम थाली म्हणजे 7 आपली पापलेट थाली बनते. तिकडे 7 थाले लावलेत बघा. आणि आमच्याकडे सध्यापुरती 5च तांबे आहेत, त्यामधून आम्ही 2 घेतोय, 2 एक्स्ट्रा 7 लावायला. आणि इकडे बघा आपले पापलेट सर्व मॅरिनेट झाले आहेत. अजून गरम तरी होते तिला. आणि ते बघा, आणि इथे सर्व झालेले आहेत बघा. हे एक एक झाले तशी थाली आम्ही वरती पाठवू. इथे चालू आहे आणि इथे चालू आहे. तर बरोबर 2 मिनिटांनी स्टेटस बघा कसं आहे. सर्व थालीमध्ये सोलकढी आणि सॅलेड वाढलं गेलं. वरती 4 आणि खाली 3, 7 थाली. त्याबरोबर इकडे प्रिपरेशन चालू आहे. आणि इथे बघा साक्षीताईला पण बसवला इकडे कोलंबी वाढायला. इकडे कोलंबीसाठी 7 ठेवले, इकडे आपल्या फिश करीसाठी 7 ठेवले, आणि इकडे राईस प्लेट आपले 7 ठेवले. म्हणजे पटापट वाढून तरी होईल. हां, सुरुवातीला 4च राहू दे. 4 थाली पहिले जाणार आहेत ना. 5 होतील का? 5 होतील का काय इकडे व्यवस्थित? हां ठीक आहे, 5 थालीचे रेडी कर. हां 5 झाले की ते माझ्याकडे दे वरती. आता इकडे बघा आपलं कोलंबीचं थपथपीत इकडे रेडी आहे. पण आपले गेस्ट असल्यामुळे सर्वांना एक चमचा आमच्यातर्फे फ्री. अजून एक वाढ, कारण आपल्याकडे पण कोलंबी भरपूर आहे ना. हां वाढ तसं, म्हणजे वरसर म्हणजे माणसाचा एकदम पोटभर गेला पाहिजे. आणि ह्याच्यात तू सांगा तू वाढतेस, कोलंबी किती आहे ह्याच्यात? म्हणजे ऑलमोस्ट भरलेला कोलंबीनेच भरलाय ना ते. म्हणजे माणूस एकदम खायला तर पोटभर खायला बघा. ठीक आहे, झाले 5. हे बघा एकदम वरसर भरून दिलेले आहे आम्ही. आणि इथे आपले कोलंबी अजून 2 प्लेट व्हायचे आहेत. तिथे बघा एकदम प्रॉपरली आपले सर्व थालीमध्ये फिश प्लेस होतात. एकदम व्यवस्थित सर्व प्लेस झाले पाहिजे. पटकन आता भाकरी वाढूया. आणि या ताटामध्ये बघा आपल्या ज्वारीच्या भाकऱ्या सर्व. तुम्हाला ज्वारीचे पाहिजे, नाचणीचे पाहिजे, तांदळाचे पाहिजे का कसले पाहिजे सर्व सांगायचं. आमच्याकडे सर्व अवेलेबल होईल. चार थाली इकडे पुढे जातात आहेत. सर्व फोटो काढायला आम्हाला नाही मिळणार. 3 प्रकार आहेत बरोबर. राईस ते सोलकढी आणि हे भाकरी. 3 प्रकार मेन प्रकार बघणं गरजेचं आहे. एक जाऊ दे. हा घ्या मोठा आहे. ओके. आणि इकडे बाकीचे सर्व बनतात आहेत ना. इकडे बघा मी बांगडा घेऊन रेडी आहे आणि काजल इकडे पापलेट घेऊन रेडी. ठीक आहे, माझं जाऊ दे, राहतं ते माझ्या हातातून पडायचं. पापलेट इकडे बरोबर मधोमध बरोबर इकडे मधोमध. अजून पाठी घे. हा ठेव. आता भात जाऊ दे तिच्यात आणि एक थाली जाऊ दे. हां बरोबर काकी. ठेव तसंच ठेव. हां ठेव. आपल्या थालीमध्ये जागा उरत नाही. 3 प्रकार झाले काकी. हे पण ताट वरती जाऊ दे. ओके जाऊ दे वरती ताट. 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 गाय. आता इकडे बांगडा ठेव. जाऊ दे काकी ते वरती ताट. घे ताट घे. 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3. तो पापलेट लपला गेला ना. हां इकडे चमचा दे. हां ओके ही पण झाली ना. तर आपल्या सर्व थाली 7च्या 7 पापलेट थाली जे इकडे लिहिलं आहे बघा. 7 पापलेट थाली गोल्ड सिल्वर दोन्ही घेतलेलं आहे. एवढं सर्व इन्क्लुडेड आहे. आता तुम्हाला एक दाखवतो. आता इथे आपलं जी मच्छीची करी येते आहे. आणि इथे मग आज तुम्ही असा विचार कराल ना की मग आम्ही काय खातो, तर तिथे बघा काय उरलेलं आहे. फिश आहे. जेवढे फिश उरले ते आम्ही सर्व शेअरिंग करून खाणार आहोत. हां जेवढे उरले ते आम्ही शेअरिंग करून खाणार. आणि आमच्यासाठी काय उरलं माहिती आहे का? कोलंबी.
कोलंबी किती वरती आहे बघा. हे काय करतो आता बघा सुरुवातीला. ही टेक्निक आहे की आपले जे व्ह्युअर्स आहे त्यांच्या तोंडाला पाणी कसं सोडायचं. ही जी टेक्निक आहे ती आमची सिक्रेट टेक्निक आहे. आता फक्त मी तुम्हाला टेस्ट करून दाखवणार. माझे फक्त एक्सप्रेशन बघा. जरा कॅमेरा जवळ या. एकदम मस्त. तुम्हाला हे फक्त घरगुती होमस्टेज मध्ये मिळणार, हॉटेल्स मध्ये पण नाही मिळणार, कारण याची ग्रेव्ही फक्त घरातलीच आहे. फक्त ह्याच्याबरोबर तुम्ही जेवून जाल. पापलेट बांगडा खायची गरजच नाही. तुम्हाला सांगतो थालीमध्ये 2 ऑफिशियल आहे. तिसरा पदार्थ हा आमचा कॉम्प्लिमेंटरी असतो तुमच्यासाठी. ठीक आहे. भाजी पण 2 आहेत. तिसरी भाजी आमच्यातर्फे तुम्हाला पालेभाजी, की तुम्ही इकडे आलात की जरा गावातले सर्व पदार्थ, सर्व व्हेजिटेबल्स, सर्व जसं काय म्हणतात सर्व तुम्ही टेस्ट करावं. आणि पालेभाजी कशी पौष्टिक असते ना. झालं तुला वाढू जेवायला? 10 पैकी 10 याला. मस्त आहे. बघा इथे काय बोलते साक्षी वहिनी. पंखा लावा, गरम झाला इकडे. सर्वांना नमस्ते. आणि इकडे बघा आम्ही काय घेऊन आलो गावातून. कोथिंबीर, गावठी कोथिंबीर. काकी पण आला. काकी ह्याच्यातली एक जुडी उचला जरा. कोणती पण एक जुडी उचला वरची. ही मार्केटला याचा दाखवा कॅमेऱ्याला. ही मार्केटला कितीला असेल आताच्या भावात? 20ला असेल ना. बघा 20 म्हणजे तरी तुम्ही कमीच बोललात ना. ही 20 तर ही आम्हाला 10 असली की 50-25 नी पण असते, 30 पण असते. एवढी मोठी. तर ही आम्हाला 10 रुपयाला पडली आहे. चांगली पडली. हे गावातले आले होते विकायला इकडे. तर आम्ही 6 नाही चला चला. बघा 9 वाजले. काकी आले म्हणजे 9 वाजले. टाइम बघायची गरज नाही. काकी बरोबर ऑन टाइम येतात. जरा पण अगोदर नाही, जरा पण लेट नाही. ये तुला कोथिंबीर दाखवतो इकडे. आणि इकडे ही काकी तर आधीच आली आहे 8:30 पासून. हे बघा, रावणे चालू आहेत. मग आमचे रावणे आहे. हे बघा. हे एक जोडी, 2 3 4 5 आम्हाला घेतलंय आणि एक काकीने काकीला 6. तर हे बघा आमच्याकडे कोथिंबीर वडी कधी बनते माहिती का? जेव्हा कोथिंबीर स्वस्त असते ना. आता हे आम्ही बनवून ठेवणार हा. आणि आता जेव्हा गेस्ट येतील ना मग त्यांना कोथिंबीर वडी देता येईल. आणि आज जरा अजून पाठी जा. इथे पूर्ण सेट बघा. जरा अजून पाठी हो. आता काकी आज किती प्लेट घावणी चटणी ऑर्डर असेल तरी सांगा. 16 प्लेट बरोबर. 8 माणसं आहेत ना. नाही 8 16 एक बॅच नंतर एक बघा 16 माणसं आहेत तर 16 प्लेट आणि एक्स्ट्रा लागले ते वेगळे. तर आम्ही बघा इकडे अगोदरच सर्व सेट करून ठेवलेलं आहे. बरोबर आहे का? एक होतात आहेत ना. हे जाऊ दे ना हा, ते भरा. हा ते भरायला घ्या आता. मला ठेवत नाही. चटणी पण उघडून दाखवा जरा. हा चटणी पण एकदम झाली ना घट्ट. आता तुम्हाला मी हे बघा व्यवस्थित दाखवतो चटणी. एकदम घट्ट झाली. चला चटणी आणि हे वाढायला घ्या काकी. एक जाऊ दे मोबाईल. चला ते बघ आपले सुरुवातीचे 3 प्लेट वरती गेले. आता आतमध्ये किती प्लेट रेडी झाले ना ते सुद्धा दाखवतो. ट्विन 1 आणि ट्विन 2च्या माणसं झोपले आहेत. तर सुरुवातीला 8च प्लेट गेली पाहिजे. बाकीचा प्रोसेस थांबवा. 8च प्लेट वरती जाऊ दे. म्हणजे खालचे माणसं झोपले आहेत ना ते मग उकू दे. बरं आलं आमच्याकडे प्लेट पण कमी आहे. खालचे माणसं कधी आलेत माहिती काय? आता सकाळी 7 वाजता आले. ते रात्री निघाले ना पण मुंबईपासून. चला आता तुम्हाला दाखवतो बघा. जेव्हा माणसं वाटतात ना 8-10 माणसं ठीक आहे. पण जेव्हा जास्त माणसं येतात तेव्हा आम्हाला टँकर मागवावं लागतं बघा. पाणी पूर्ण खाली आहे बघा. पाणीचं प्रेशर खूपच बघा. आणि बघा पाणीचं टँकरचं पाणीचं पाईप आहे ना ह्याच्यात सोडलं ना हे 3 भरतात आमचे. खाली 3 टाकायचे. 1
2 आणि 3 हे तिन्ही इंटरलॉक आहे, म्हणजे ह्याच्यात पाणी सोडा नाही तर ह्याच्यात पाणी सोडा, कुठे पण पाणी सोडलं तरी ते सेम लेवलनी भरत जातात असे. ते झाडं बघा किती मस्त वाटतात, सावली झाडांची. रोडचं काम चालू पण तुम्हाला आवाज येतो सगळा. अरे बाप चला आता बघा आपल्या नाश्त्याची गडबड झाली आणि आता मी चाललो फिश आणायला. तर आज आपली थाली आहे हलवा थाली, आणि हलवा थाली 8 हलवा थाली आपली ऑर्डर आहे. तर हलवा पाहिजे त्यांना, बांगडा किंवा बोंबील पाहिजे आणि कोलंबी. तर सर्व मी आणायला चाललो आहे. आणि ते आमचे काकी इकडे या. हां दोन्ही इकडे. आता मी कधी पण गेलो ना तर मी आपल्याकडे जे असतात त्यांना मी विचारतो तुम्हाला काय पाहिजे का. तर काकीने काय ऑर्डर दिलं 100 रुपयाचं कालवा किंवा माकूळ. म्हणजे तुम्हाला पाहिजे 100 रुपयाचं. आणि तुम्हाला काय पाहिजे? कालवा फक्त. माकुळ नको. नको. हां मग गाडी भाडा. हां गाडी भाडा कुठे आहे? असाच. म्हणजे आता मी जातोच आहे बघा. इकडे किती लांब आहे ते आमचं माहिती आहे काय? 10 किलोमीटर लांब जायला, 10 किलोमीटर लांब यायला. आणि जे 100 रुपयाचे यांनी जे मागितले आहेत ना ते इकडे घ्यायला गेले की 150चे पडणार ना काकी इकडे. 150-200चे पडणार. तर आपण जातोय. तर आणि तुम्हाला पण काय आणायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे तुमच्या घरीसाठी पण मी आणतो. आणि त्यासोबतच इकडे हे रिफिल करायला न्यायचं आहे आता, कारण एक्स्ट्रा लागतोय. तुला काय पाहिजे? सिलेंडर आणतो ना तुझ्यासाठी. तू सिलेंडर घे भरलेला. आता ह्याच्या रिफिलला माहीत नाही किती लागतील, पण हे पाहिजे ना. तर इथे बघा आपला रत्नागिरी महोत्सव मी तुम्हाला दाखवला ना, त्याचं प्रमोशन बघा किती छान प्रकारे केलं जाते रिक्षामध्ये. ही आयडिया चांगली करायला. हे बघा आपण जे हलवे घेतले केवढे मोठे आहेत बघा. एवढे मोठे मोठे हलवे आहेत. मोठी सुरमई बघूया. दिखाओ इसके नीचे. ये कितना किलो वाला है? सेफ्टी है, मुंडे 9 किलो है. हे ना पूर्ण. हा जरा बर्फ काढा. बस झालं दिसतं. बापरे. तर हलवा थाली तर तुम्ही पापलेट थाली तुम्ही बघितला. आता तुम्हाला मी हलवा थाली दाखवतो. इथे बघा हलवे सर्व रेडी आहेत. आज किती थाली काय झालं आता? 8. पापलेट थाली काल किती होते? काल 7 आणि 1 वाढली 8. इकडे आज किती 8 हलवा थाली. आणि हलवे बघा केवढे मोठे. त्यासोबत इकडे बोंबील तळले जात आहेत. इकडे पण बघा केवढा मोठा आहे बघा. हात बाजूला ठेवा ना, कमी पडतोय है ना. आणि इथे पण हलवा होतोय, इथे पण हलवा होतोय. तर टोटल 8 आहे. आणि इथे काकी आपले ताटं भरतात आहे. आता ताटे भरायला मी पण घेतो आणि थोडीफार इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायची. पण आता वाजले 2 आणि सर्वांना लागली आता भूक. पहिलं वाढून घेतो आणि मग तुमच्याशी आम्ही बोलतो. हा गेला आतमध्ये तव्यावरती. वा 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 एकदम छान. ताजे मासे आणले होते मी आज. सर्व दाखवतो. आणि इकडे काय आणलं हे कोलंबी झाली आहे ना. आणि इकडे फिश करी झालेली. वा वा गरम गरम बघा. आणि इकडे आपली सोल करी ठेवलेली आहे. आणि सॅलड ठेवलेलं. बाकी सर्व आता मी वाढायला घेतो बघा. चांगलं तेलात फ्राय करतो. तेल बघा एकदम चांगला असं न्यू असतो. तेलच तेल. मच्छी चांगली तळली जाते. आणि एकदम सर्व ताजं सर्व. तर इथे बघा आमची हलवा थाली 4 हलवा थाली इकडे रेडी झालेत. 1 2 3 4. आणि तुम्ही हलवा बघूनच शॉक होले बघा. ताट पूर्ण ताट केवढा आणि हलवा केवढा बघा. आज जसे अवेलेबल झाले तसे मी सर्व अवेलेबल केले. आता एक ताट वरती जाईल आणि इकडे बाकीचे पण झाले. ठीक आहे. आता एक थाली काकी वरती जाऊ द्या. एक घ्या तुम्ही, एक घ्या आणि मी एक आणतो. चला जो ताट आवडतो तो घेऊन जावा. मोठा हवा ना. ओके. जसे हे ताटावरती जातील तेव्हा आता दुसरे 4 ताट बनतील. आता ताट नंबर 1 पहिले सर्व पापलेट ठेवत. हां हलवे ठेवायचं. 3 4 थाली वरती गेले तर 4 अजून सर्व होते. 2 हे बघ हे घे. तिकडे घेऊया आपण. मेन आपलं अट्रॅक्शन हे आहे बरोबर. हलवा कुठे पण जाऊ दे. 3 बघ हलवा बघा केवढं छान. आणि अजून एक हलव्याचं असेल ना.
एक प्लेट घ्या थाली घ्या. आता सर्व वाढल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवतो. बाकी तर आता बोंबील बिंबील पण ठेवायचे बघा. चला फायनली 4 थाली वरती गेले. 4 थाली आता वरती जातात. तर हलवा नंबर 5, हलवा नंबर 6, हलवा नंबर 7 आणि हलवा नंबर 8. चला आता फक्त याच्यात भात राहिला ना काकी, आणि चमचे ठेवायचे काकी. एक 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 चमचा ठेवा सर्वात. आणि काजल बघा इकडे आपलं गरम गरम भात वाढतंय व्यवस्थित. हां हा झाला ना रेडी दे. ओके तर भात काकी आहे बघा. ही थाली झाली रेडी. काकी घेऊन जावा. एक थाली झाली. दुसरं ते काजल. बरोबर पीस कापला ते काकी ताजी आहेत ना एकदम. अरे बाबा त्याची 5 गोष्टी आहेत. हो तो बोलला. आजची ऑर्डर तुला सांगतो बघा. 5 सुरमई थाली आणि 2 हलवा थाली. आधी नमस्ते तरी बोल. हां हा नाही मध्ये जाणार आहे हा शॉर्ट. मध्ये जाणार आहे. हां आम्हाला समजत नाही की ब्लॉग कधी सुरू होतो आणि कधी एंड होतो. हा ठीक आहे. ॲक्च्युली सर्वांनी सेमच थाली मागितलेली, पण मी सांगितलं होतं जर जास्त व्हरायटी असेल तर मी तुम्हाला असं वेगवेगळं देईल. बरोबर. आता एकाच फॅमिलीला 5 थाली फिश हवी होती आणि एकाच फॅमिलीला 2 थाली फिश हवी होती. हा तर मी एकाला 4 सुरमई 1 हलवा आणि एकाला 1 सुरमई 1 हलवा, म्हणजे 2 हलवा मी रेडी केलेत. आता तुम्हाला इकडे सर्व दाखवतो बघ. ह्यांना आयडिया दिली होती की एकत्र घेतलात ना तर वाढायला सोपं पडतं. होय. बहिणी कसं सोलकडी सर्व भरून ठेवलंय. आणि आता एक्स्ट्रा सोलकडी कोणी मागितली तर नाही आपल्याकडे. 7 थाली आज कमी बनली. 7 थाली पुरतीच बनली व्यवस्थित. आणि इथे बघ हे कोलंबी आपली घट्ट बघ किती आहे. कोलंबी बघूनच तोंडाला पाणी सुटेल. आता तुम्हाला मी सांगतो इकडे घरी बनली म्हणून नाही, पण जेव्हा ती सर्व करते ना, ते जरा सुगंध येतोय. होय. काय बोलली तू? कोकम कोकम गेला ना त्याच्यामध्ये. हा. तर पाहिजे कोकम. हां जरा आंबट पण आला पाहिजे ना, कोकणातला वाटला पाहिजे कोकम घालण्यावरती. हे बघा इकडे वाढलं जाते सर्व. म्हणजे आता त्यांना मी डिस्टर्ब नाही करत, त्यांना त्यांची प्रोसेस करू द्या. आणि इथे बघा काकी काय करते, सर्व ताटं आणि सॅलड चमचे वाढून घेतलेले आहे. आजची फक्त सुरमई बघ. हे बघा हातभर. हातकट सुरमईचा म्हणजे आतापर्यंत आपण दिलेला हा मोठ्या पीसेस मधले सुरमईचे आहेत. होय. आणि इथे तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा सर्व सुरमई आहेत बघा. आता हा मी जर चमचा काढला आणि एकालाच बांगडा हवा तर म्हणून मी 1 बांगडा मी अवेलेबल केला आहे. ठीक आहे. तर इकडे बाकी सर्व सुरमई आहेत आणि हे हलवे आहेत बघा. आणि ते त्यासोबतच त्यांना एक एक्स्ट्रा प्लेट असं तुम्ही सुद्धा आलात, बोंबीलची एक्स्ट्रा प्लेट आणि कोलंबी अशी मोठे असतात त्याची एक्स्ट्रा प्लेट, हे तुम्ही ऑर्डर देऊ शकता. म्हणजे ह्याच्यात तुम्हाला 12 येतात, पण मी तुम्हाला ह्याच्यात 15 दिलेत बघा. 12ची किंमत लावणार पण 15 देणार. ठीक आहे. हॉटेलवाल्यांसारखं मोजून नाही देणार की 12चे 12च पैसे लावणार. 15 आहेत. 15-16 पण असतील ह्याच्यात, काही जास्त असतील नाही. हां तर जेवढे अवेलेबल झाले तेवढे दिले तुम्हाला. तसे तुम्ही बोंबीलची पण ऑर्डर देऊ शकता. जसं इकडे बघा ही बोंबीलची ऑर्डर नाही, पण अशी आम्ही ऑर्डर घेऊ शकतो. पूर्ण प्लेट बोंबीलची. बाहेर कसे मोजून देतात ना, 50ला 1 बोंबील, 100ला 2. तर आम्हाला जेवढे मिळेल तेवढे आम्ही तुम्हाला टाकू. ठीक आहे. तर हे बोंबील पण आपल्या थालीमधलेच आहे. इकडे सर्व प्रोसेस होते बघा. तर आता वाढू दे मम्मी. हां आता इथे बघा ही जी करी वाढली जाते त्याचा 2 प्रकारे आमच्याकडे बनते, एक घट्ट आणि एक पातळ. ही घट्ट आहे ना साक्षीताई? चला त्यांचं काम करू दे. या तिकडे ते काम चालू असतं आणि इथे माझं बुकिंग सर्व काम चालू असतं बघा. चालू असतं. आपलं एडिटिंग काम चालू असतो. तिकडे बुकिंगचे सर्व ठेवलेले आहेत वस्तू. आणि बाहेर बघ नाईटमध्ये व्ह्यू कसा आहे. बाहेर खेळतायत पाहुणे. काय पाहुणे खेळतायत बाहेर. बॅडमिंटन खेळतायत. ठेवलं दे. आणि त्यानंतर आता माझं काम काय, थाली तर बघणं आहेच की थालीमध्ये काय व्यवस्थित आहे. आणि वरती जाऊन टेबल्स काय, आता लहान मुलं असली आणि ग्रुप असला ना तर एक चेअर इकडे तर दुसरी चेअर तिकडे जाते. तिकडे जाते. होय. गोल्डवाल्यांचे सिल्वरला म्हणजे सर्व चेअर कोणाचे पण आहेत, पण ते इकडे तिकडे होतं. ते आता मी वरती जाणार आणि सर्व व्यवस्थित सेटअप करणार, म्हणजे ते पटकन थाली आपापल्या जागेवर ठेवू शकतात. जाऊ मी. तिथे बघा आपली एक काकी भाकऱ्या वाढत आहे. भाकऱ्या काकी तरी किती झाल्या आता भाकऱ्या आपल्याकडे? नाही मोजले? ओके राहू द्या वाढा तुम्ही. ते भाकऱ्या वाढायचं काम आहे. आणि इकडे हा गेला हलवा. आणि हलव्याच्या थालीमध्ये आपण किती पीस देतो हलव्याचे? 2. बघा ही सुरमई आणि इथे गेला हलवा. इथे एक हलवा थाली आणि इथे एक हलवा थाली. असे वाढले जातात बघा. टोटल 7 हलवा थाली. 1 2 3 4 5 6 7.
7 म्हणजे 5 गोल्डनचे आणि 2 सिल्वरचे. आता बघा मी एक्झॉस्ट फॅन बंद करायला लावतोय. एक्झॉस्ट फॅन बंद करा आणि ती छोटी लाईट लाव. हां, या सर्व सेटिंग्स व्हिडिओसाठी करावे लागतात. आता इथे ही थाली बघा, फक्त सुरमई थाली तर आहेच, पण त्यासोबतच ते नाही, त्याच्यात नाही, ते एक्स्ट्रा आहेत ते. ते एक्स्ट्रा हां. ते एक्स्ट्रा थाली जाणार अशी पैकी डिझाईन करून. तिकडे आपली थाली बघा, सुरमई थाली. वाढ तू काजल वाढ. सुरमई बोंबील, सुरमई बोंबील. इकडे आपले बोंबील. आणि इथे बघा हे सर्व किती म्हणजे वाटतं. म्हणजे एक माणसाला हे सफिशियंट आहे सर्व. बघा मम्मी, एवढं खाल्लं तर बास होईल ना. बास होईल. आणि परत मी सांगतोय, हे सर्व फिशेस मार्केटच्या रेटवरती आहे. होय. त्यांनी मला आजच सांगितलं, होलसेलर आहे तो तर आज जी सुरमईची रेट आहे ना, हा. ही आता बघा, आता डिसेंबर महिना आला ना, जाणून बुजून रेट वाढतात. वाटतात. ठीक आहे. आता ही 700 रुपये किलो. मी हा. 3 किलोचा मासा आम्ही 6 जणांमध्ये घेतला. काय हा भात थोडा थोडा ऍड करायचा. भात कमी, थोडा थोडा टाका. थोडा अजून वाढवा. हां ओके. 4 5. चला इकडे आपली सर्व थाली रेडी झाली आहे. आणि बघा, आणि हे एक्स्ट्रामध्ये एवढंच उरलं आहे. नाही तेवढं तिकडे आहे. हाय हाय तेच आहे ना. थालीमध्ये लागणार आहे. हां. चला आता किती कोलंबी आम्ही तुम्हाला देतोय बघा. एक एक असे गोल गोल लाव गाजर. चला 1 2 3. हां बरोबर, म्हणजे व्यवस्थित ठेवता येते. 4 5. इथे बघा अशी सर्व प्रोसेस चालू आहे. आणि ते आपले लास्टचे जेवढे बोंबीलचे सेट आहे तेवढं.